Welcome students. So in this period we are going to study about the operon concept and lac opera. So actually if you remember the process of protein synthesis, then you can understand easily the operon concept. Actually the scientist Francois Jacob and Jack Monod explained that the metabolic pathways, they are regulated as a unit. For example, in E. coli bacteria, that is Escherichia coli bacteria, when the lactose sugar is provided to the culture medium, then the cell means E. coli bacteria, you know that the bacteria, they belongs to kingdom Monera. So these cells induces the production of three types of the enzymes which are necessary for the digestion of the lactose. In short, when E. coli bacteria they are provided with the lactose sugar as an substrate or as a food to that bacteria, then that bacteria produces three types of the enzymes, and these enzymes, they are necessary for the digestion of the lactose. Now these three enzymes are, first one is beta galactosidase enzyme. This enzyme digests the lactose into the galactose and glucose. You know that lactose, it is a disaccharide. So this disaccharide, after digestion, it divides into two molecules. One molecule of galactose and other molecule of glucose. This is called as digestion of the lactose. Second enzyme is beta galactoside permease enzyme. This enzyme, the name indicates here, it permits the lactose type of sugar molecule to enter into the cell. So lactose enter into the cell of the E. coli bacteria and then it is digested. Third type of enzyme is transacetylase enzyme. So this transacetyl enzyme transfers an acetyl group from the acetyl coenzyme A to the galactoside. So in this way, three enzymes are necessary for the digestion of the lactose. Now we will see actually what is an operon. See, this new term for you, operon, is nothing but it is a long segment of DNA, and you know that DNA, no doubt, it is a chain of nucleotide. So nucleotides are unit of DNA. So operon is nothing but it is a long segment of DNA which controls the synthesis of these three enzymes. आता कोणते थ्री एन्झाइम्स, जे आपण वर बघितले की नाही, तर हे तीन एन्झाइम्स ओपेरॉन मुळे सिंथेसाइज केले जातात. ओके, सो दिस इज कॉल्ड एज ओपेरॉन. सो दिस ओपेरॉन कन्सिस्ट ऑफ ऑपरेटर साइट ओ अँड द थ्री स्ट्रक्चरल जीन्स आर देअर, झेड वाय ए. आता इथे तीन एन्झाइम्स की नाही, तर तीन एन्झाइम्स या तीन जीन्समुळे तयार होतात, एवढं लक्षात ठेवायचं. तर तीन स्ट्रक्चरल जीन्स आणि ऑपरेटर साइट ओ, ह्या चार जीन्सचा मिळून ओपेरॉन तयार होतो. लक्षात आलं? सो दॅट ओपेरॉन, इट इज मेड अप ऑफ ऑपरेटर साइट प्लस द स्ट्रक्चरल जीन्स झेड वाय ए. ओके स्टुडंट, नाउ सी हियर अबाउट द लॅक ओपेरॉन. ओके, सो सी हियर, दिस लॅक ओपेरॉन ऍक्च्युली इट इज नथिंग बट इट इज अ क्लस्टर ऑफ जीन्स. क्लस्टर म्हणजे समूह आहे. या ठिकाणी बघा, हे चार प्रकारचे जीन्स आहे ना, हे चार प्रकारचे जीन्स आहेत, त्याचा मिळून जे आहे तो ओपेरॉन तयार होतो. म्हणून दिस लॅक ओपेरॉन इट कन्सिस्ट ऑफ फॉलोइंग कॉम्पोनंट्स. कॉम्पोनंट्स म्हणजे घटक आहेत. पहिला आहे रेग्युलेटर जीन, इट इज ऑल्सो कॉल्ड एज रिप्रेसर जीन, अँड इट इज डिनोटेड आय स्मॉल आय. सो दिस आय फॉर इनहिबिटिंग जीन, इनहिबिट, इट इनहिबिट्स द फंक्शनिंग ऑफ द ऑपरेटर साइट, सो इट इज कॉल्ड एज आय जीन. सेकंड जीन इज प्रमोटर जीन, सो इट इज डिनोटेड एज पी जीन. थर्ड जीन इज ऑपरेटर जीन, ओ जीन. अँड सी हर, पी जीन इज ऑलवेज ऍडजेसंट टू द ओ जीन. हे दोन्ही शेजारी शेजारी असतात. आणि चौथा जीन आहे, जीन्स आहेत ऍक्च्युली ते स्ट्रक्चरल जीन्स, तीन आहेत आपण आता बघितले, झेड वाय ए. ओके, अँड दॅट प्रोड्यूस द मेसेंजर आर एन ए. आणि पाचवा इंड्युसर आहे, ऍक्च्युली इट इज नॉट अ जीन, इट इज अ केमिकल प्रेझेंट इन द सायटोप्लाझम ऑफ द ई कोलाय बॅक्टेरिया. हा केमिकल आहे आणि त्या केमिकलचं नाव आहे एलो लॅक्टोज, म्हणजे लॅक्टोजचे काही मॉलिक्युल्स एलो लॅक्टोज म्हणून काम करतात. इट इज अ केमिकल नोन एज इंड्युसर. याचं काय फंक्शन आहे? एलो लॅक्टीज इनऍक्टिवेट्स द रिप्रेसर प्रोटीन. आपण बघूया की हे सगळे जीन्स या ठिकाणी कसे अरेंज झालेले आहेत आणि त्यांचं कार्य काय आहे.
या ठिकाणी बघा दोन कंडिशन मध्ये ई कोलाय बॅक्टेरिया मध्ये काय काय रिएक्शन्स होतात हे दाखवले. पहिली कंडिशन आहे की जेव्हा इंड्युसर, आता इंड्युसर कोण आहे आपण आता बघितलं एलोलॅक्टोज, एलोलॅक्टोज जर नाहीये तर ऍक्च्युली बघा कल्चर मीडियम म्हणजे ज्या मीडियम मध्ये ई कोलाय बॅक्टेरियाची आपण वाढ करत असतो की नाही, तर त्या कल्चरमध्ये जर आपण लॅक्टोज शुगर नाही टाकली आपण तर त्यावेळेस कशी कंडिशन आहे, त्यावेळेस काय होतं बघा या ठिकाणी. आता हा जो या ठिकाणी दाखवलेला आहे हा स्ट्रँड आहे डीएनएचा 3N to 5N. आता आपण पूर्णपणे ट्रान्सक्रिप्शन आणि ट्रान्सलेशन शिकलेलो आहो, आपण प्रोटीन सिंथेसिस मागच्याच तासामध्ये पूर्ण केलेलं आहे. तुम्हाला माहितीये ड्युरिंग द प्रोसेस ऑफ प्रोटीन सिंथेसिस विच इज कम्प्लीटेड इन टू स्टेप्स, फर्स्ट स्टेप इज कॉल्ड एज ट्रान्सक्रिप्शन, सेकंड स्टेप इज कॉल्ड एज ट्रान्सलेशन. एंड यू नो दॅट दो द डीएनए इज डबल स्टँडेड, ऍक्च्युली ओनली वन स्टँड ऑफ द डीएनए, वन स्टँड ऑफ द डीएनए विच रन्स फ्रॉम 3N to 5N, इट ऍक्ट एज अ टेम्पलेट डीएनए. टेम्पलेट म्हणजे साचा, मी तुम्हाला सगळं शिकवलेलं ट्रान्सक्रिप्शन मध्ये. तर 3N to 5N चा हा जो स्टँड आहे डीएनएचा इट इज कॉल्ड एज टेम्पलेट डीएनए स्टँड, अँड ऑन दिस टेम्पलेट डीएनए स्टँड देअर इज अ लॅकोप्युरॉन, हा लॅकोप्युरॉन आहे. तर या ठिकाणी बघा हा पहिला आहे. आता लॅकोप्युरॉनची रचना जी आपण वरचे सगळे जीनचे नावं लिहिलेत की नाही बघा, पहिला जीन आहे रेग्युलेटर जीन, बरोबर आहे, याला आय या नावनी आपण येथे डिनोट केलेला आहे. हा जो छोटा चौकोन आहे पहिला 3N ला याला म्हणायचं रेग्युलेटर जीन, बरोबर आहे, हा रेग्युलेटर जीन आहे. त्याच्यानंतर थोडं पुढे गेल्यानंतर हे पहा हा दुसरा चौकोन दिसतो, हा पी लिहिलेला आहे, हा प्रमोटर जीन आहे. त्याच्या शेजारी पुन्हा एक चौकोन दाखवलेला आहे, हा ऑपरेटर जीन आहे, लक्षात आलं. आणि त्याच्या पुढे हा जो ऑरेंज कलरचा पूर्ण इथून इथपर्यंत आहे हा स्ट्रक्चरल जीन आहे. आता जीन्स आहेत ऍक्च्युली तीन आहेत की नाही, ZYA आलं लक्षात तुम्हाला. तर हा लॅकोप्युरॉन आहे आणि हा शेवटचा एंड आहे डीएनए स्ट्रँडचा 5N. तुमच्या लक्षात आलं ही रचना आहे, पूर्ण लॅकोप्युरॉनची रचना आहे. नाउ वी विल से हाउ प्रोटीन सिंथेसिस स्टार्ट्स. नाउ सी हियर द फर्स्ट जीन दॅट इज द रेग्युलेटर जीन आय. दिस जीन आय अंडरगोज द फर्स्ट स्टेप ऑफ प्रोटीन सिंथेसिस ट्रान्सक्रिप्शन. आता तुम्हाला माहितीये की डीएनए मेक्स आरएनए, बरोबर आहे, दॅट इज कॉल्ड एज ट्रान्सक्रिप्शन. डीएनए वरच्या माहितीवरून आरएनए तयार होतो, त्याला आपण ट्रान्सक्रिप्शन म्हणतो. आणि आरएनए ची कोडेड लँग्वेज ट्रान्सलेट होते प्रोटीन मध्ये, त्याला आपण ट्रान्सलेशन म्हणतो. आणि ट्रान्सक्रिप्शन प्लस ट्रान्सलेशन बरोबर आहे प्रोटीन सिंथेसिस. तर ही सेम प्रक्रिया इथे घडते. तर आता कशी ट्रान्सक्रिप्शन घडते तुम्हाला माहितीये, समजा इथे ऍडिनाइन न्यूक्लियोटाइड असेल तर या ठिकाणी हा आधी काय होतं, हा जो पॉलिमरेज एन्झाइम आहे ना येलो कलरने दाखवलेला आहे, आरएनए पॉलिमरेज एन्झाइम फर्स्ट ऑफ ऑल अटॅचेस और बाइंड्स विथ द 3N अँड इट ब्रिंग्स द कॉम्प्लिमेंटरी न्यूक्लियोटाइड फ्रॉम द सायटोप्लाझमामध्ये ई कोलाय बॅक्टेरिया. फॉर एक्झाम्पल इथे ए न्यूक्लियोटाइड असेल तर या ठिकाणी यू न्यूक्लियोटाइड किंवा यू नायट्रोजन बेस आणला जाईल, इथे सी असेल तर इथे जी आणला जाईल, इथे जी असेल तिथे सी आणला जाईल, असं होत होत हा जो पॉलिमरेज एन्झाइम आहे की नाही हा पुढे पुढे सरकतो. हा सो दिस पॉलिमरेज एन्झाइम दो फर्स्ट इट बाइंड्स विथ द 3N इट मूव्ह ओव्हर द दिस डीएनए स्ट्रँड और टेम्पलेट डीएनए स्ट्रँड अँड इट ब्रिंग्स द कॉम्प्लिमेंटरी टाइप ऑफ द न्यूक्लियोटाइड्स फ्रॉम द साइटोप्लाझम. इन दिस वे बाय द प्रोसेस ऑफ ट्रान्सक्रिप्शन देर इज फॉर्मेशन ऑफ द मेसेंजर आरएनए. आणि हा जो मेसेंजर आरएनए आहे याला रिप्रेसर मेसेंजर आरएनए म्हटलेलं. तर लक्षात आलं तुमच्या, रेग्युलेटर जीन अंडरगोज प्रोसेस ऑफ ट्रान्सक्रिप्शन देअर इज फॉर्मेशन ऑफ रिप्रेसर मेसेंजर आरएनए. नाउ द नेक्स्ट स्टेप ऑफ प्रोटीन सिंथेसिस, नाउ दिस मेसेंजर आरएनए ट्रान्सलेट्स इट्स कोडेड लँग्वेज इन टू द प्रोटीन अँड दस देअर इज फॉर्मेशन ऑफ रिप्रेसर प्रोटीन. आता रिप्रेसर प्रोटीन तयार झाला म्हणजे शेवटी आपण असं म्हणू शकतो की रेग्युलेटर जीन काय तयार करतो, रिप्रेसर प्रोटीन तयार करतो. म्हणूनच रेग्युलेटर जीनला आपण रिप्रेसर जीन पण म्हणू शकतो. वरती लिहिले आपण कंसामध्ये रेग्युलेटर जीन इज ऑल्सो कॉल्ड ॲज रिप्रेसर जीन, कारण त्यांनी या ठिकाणी प्रोटीन तयार केलेलं आहे. तर ही झाली प्रोटीन सिंथेसिस पूर्ण. आता होतं काय, हा जो रिप्रेसर प्रोटीन नाही, दिस रिप्रेसर प्रोटीन्स बाइंड्स हा बांधला जातो, बाइंड म्हणजे बांधणे, इट बाइंड्स विथ द ऑपरेटर साईट. ही जी ऑपरेटर साईट आहे ना इथे तो बांधला जातो, ऑपरेटर साईटला तो ब्लॉक करून टाकतो अँड इट स्टॉप्स द ऍक्शन ऑफ द ऑपरेटर साईट. हेन्स दिस रिप्रेसर जीन इज कॉल्ड ॲज रेग्युलेटर प्रोटीन. रिप्रेसर प्रोटीन इज कॉल्ड ॲज रेग्युलेटर प्रोटीन. आता काय झालं बघा, हा जो पॉलिमरेज एन्झाइम आहे ना हा इथून निघाला की नाही, हा असा पुढे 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 ह्या टोकापर्यंत जाणार आहे की नाही,
बरोबर आहे ट्रान्सक्रिप्शन साठी. पण इथं काय झालं, याचा रस्ता रोखला गेला की नाही, हा जो ऑपरेटर साईट आहे हा ब्लॉक झाला. कोणी ब्लॉक केला, रिप्रेसर प्रोटीनने ब्लॉक केला ना. आता काय झालं, हा पॉलिमरेज एन्झाइम पुढे जाऊ शकत नाही, ऑपरेटर साईटच्या ओव्हर तो जाऊ शकत नाही. म्हणून काय होतं, हे जे स्ट्रक्चरल जीन्स आहे ना झेड वाय ए, तर यांचं ट्रान्सक्रिप्शनच होऊ शकत नाही. जसं याचं ट्रान्सक्रिप्शन झालं नाही त्या मेसेंजर आर एन मध्ये, तर याचं ट्रान्सक्रिप्शन होऊ शकत नाही. म्हणजेच हे स्ट्रक्चरल जीन्स काय झाले, आता इनएक्टिव्ह. कोणामुळे इनएक्टिव्ह झाले, या रिप्रेसर प्रोटीनमुळे. हा रिप्रेसर म्हणजे स्टॉप प्रोटीन आहे हा, यांनी स्टॉप केली ही प्रक्रिया ट्रान्सक्रिप्शनची. अशा प्रकारे स्ट्रक्चरल जीन्स दे बिकम इनएक्टिव्ह अँड देअर इज नो सिंथेसिस ऑफ मेसेंजर आर एन ए. लक्षात येते का, नो सिंथेसिस ऑफ मेसेंजर आर एन ए. आता मेसेंजर आर एन ए जर तयार झाला नाही तर प्रोटीन तयार होण्याचा प्रश्नच येत नाही, म्हणजे इथे कोणताही प्रोटीन मॉलिक्यूल तयार होत नाही. आलं लक्षात तुम्हाला? तर अशा प्रकारे ही सगळी प्रक्रिया केव्हा घडते, जेव्हा कल्चर मीडियम मध्ये म्हणजे ई कोलाय बॅक्टेरियाला आपण लॅक्टोज शुगर जर दिली नसेल तर ही प्रक्रिया घडते. ठीक आहे, आता बघा दुसरी कंडिशन आपण बघूया की जेव्हा कल्चर मीडियम मध्ये इंड्युसर प्रेझेंट आहे, म्हणजे लॅक्टोज हा डायसॅक्रेड हा शुगर प्रेझेंट आहे, हा शुगर टाकला आपण ई कोलाय बॅक्टेरियाच्या कल्चरमध्ये. आता हा ई कोलाय बॅक्टेरियाला लॅक्टोज हा अन्न म्हणून मिळणारी, सबस्टेट म्हणून मिळणारी. आता बघा तोच डायग्राम आहे हा, 3-N कडून 5- कडे जाणार हा टेम्पलेट डीएनए स्ट्रँड आहे. बरोबर आहे, हा टेम्पलेट डीएनए स्ट्रँड आहे. तुम्हाला माहिती याच्यावर हा लॅक ओपेरॉन आहे. आता बघा हा इथे आय आहे, हा रेग्युलेटर जीन आहे. सेम प्रोसेस होते, रेग्युलेटर जीन अंडर गो ट्रान्सक्रिप्शन. ओके, देर इज फॉर्मेशन ऑफ रिप्रेसर मेसेंजर आरएनए, नो डाऊट. 3-N इकडे आहे, इथं 5-N. तुम्हाला इथे दोन्ही अँटी पॅरल असतात एकमेकांना. बरोबर ना, इथे ए असेल तर इथं यू आणला जाईल, इथं टी अस सॉरी इथं पुन्हा समजा टी असेल तर इथं ए आणला जाईल, सी असेल तर जी आणला जाईल, इथं जी असेल तर सी आणला जाईल. अशा प्रकारे हळूहळू हा पूर्ण लांबीचा रेग्युलेटर जीनवरून ट्रान्सक्राईब होऊन मेसेंजर आरएनए तयार होतो, त्यालाच आपण म्हणतो रिप्रेसर मेसेंजर आरएनए. ट्रान्सक्रिप्शन संपल्यावर ट्रान्सलेशन सुरू होतो. रिप्रेसर मेसेंजर आरएनए त्याच्यावरची माहिती कोडेड इन्फॉर्मेशन जी आहे ट्रान्सलेट करतो आणि हा पुन्हा रिप्रेसर प्रोटीन तयार करतो. इथं बघा आता पुढची प्रक्रिया थोडी वेगळी आहे. बघा आता काय झालेलं आहे, फरक काय, आता इथं लॅक्टोज मॉलिक्युल्स आहेत. बरोबर आहे ना, इथं लॅक्टोज आहेत. हे लॅक्टोज मॉलिक्युल्स आहे ना, काही लॅक्टोज मॉलिक्युल्स जे आहेत दे ऍक्ट ॲज इंड्युसर, दॅट लॅक्टोज मॉलिक्युल्स आर कॉल्ड ॲज ॲलोलॅक्टोज. त्याला काय म्हणायचं आता, ॲलोलॅक्टोज. आता हे ॲलोलॅक्टोज आहेत की नाही, दीज ॲलोलॅक्टोज मॉलिक्युल्स दे रिॲक्ट विथ द रिप्रेसर प्रोटीन. जो प्रोटीन तयार झाला ना याच्याबरोबर ती रिॲक्शन करतात. आणि इथे बघा हे याच्याशी बाइंड झाले की नाही, इंड्युसर याच्याशी बाइंड झाले. याला या ठिकाणी जो आता हा तयार झालेला हा इनऍक्टिवेटेड रिप्रेसर प्रोटीन आहे. म्हणजे रिप्रेसर प्रोटीनला इनऍक्टिवेट केलं ह्या इंड्युसरने, म्हणजे लॅक्टोजच्या मॉलिक्युलनी, ज्याला आपण म्हणतो ॲलोलॅक्टोज. आता हा इथं बांधला गेला ना, मग हा इकडे जाईल का ऑपरेटर साईड ब्लॉक करायला, जाणार नाही. आता ही ऑपरेटर साईट काय झाली, फ्री राहिली ना. नाउ दिस ऑपरेटर साईट इज फ्री अँड हेज दिस एन्झाइम, हा येलो कलरचा आरएनए पॉलिमरेज एन्झाइम, इट कॅन मूव्ह ओव्हर द ऑपरेटर साईट. हा पुढे येऊ शकतो. आता हा पुढे येतो, असा पुढे पुढे सरकतो आणि इथे काय होतं, हा जो स्ट्रक्चरल जीन आहे की नाही झेड वाय ए, याचं इथं ट्रान्सक्रिप्शन सुरू होतं कारण याचा रस्ता इथे मोकळा झालेला आहे. सो झेड वाय ए स्ट्रक्चरल जीन्स अंडर गो द प्रोसेस ऑफ ट्रान्सक्रिप्शन अँड देअर इज सिंथेसिस ऑफ मेसेंजर आरएनए. व हा इथून सुरू झाला की नाही, हा मेसेंजर आरएनए असा हळूहळू मेसेंजर आरएनए, जसा जसा हा पॉलिमरेज येलो कलरचा पुढे पुढे सरकेल तेवढ्या लांबीचा मेसेंजर आरएनए तयार होतो. आणि हा मेसेंजर आरएनए नंतर बाय द प्रोसेस ऑफ ट्रान्सलेशन प्रोड्युसेस प्रोटीन्स. नाऊ यू नो दॅट प्रोटीन्स इन द फॉर्म ऑफ एन्झाइम्स. ऍक्च्युली यू नो दॅट ऑल द एन्झाइम्स आर प्रोटीन्स, ऑल द हार्मोन्स आर ऑल्सो प्रोटीन्स, लाईक सो लाईक दॅट द एन्झाइम्स दे आर प्रोटीन्स. सो एन्झाइम्स आर प्रोड्युस अँड यू नो दॅट 3 types ऑफ द एन्झाइम्स आर प्रोड्युस. जस्ट इन दिस पिरियड वी हॅव स्टडीड 3 types ऑफ द एन्झाइम्स, बीटा गॅलॅक्टोसाइडेज, बीटा गॅलॅक्टोसाइड परमिएज अँड ट्रान्स ऍसिटायलेज. आय हॅव टोल्ड यू, हा. सो दीज 3 types ऑफ द एन्झाइम्स आर प्रोड्युस टू डायजेस्ट द लॅक्टोज. इन दिस वे द लॅक्टोज इज डायजेस्टेड बाय द लॅक ओपेरॉन इन द ई कोलाय बॅक्टेरिया. ओके स्टुडंट, सो ऑल दिस इज अबाउट द वर्किंग ऑफ द लॅक ओपेरॉन. लक्षात आलं, लॅक ओपेरॉनचं काय फंक्शन आहे, टू डायजेस्ट द लॅक्टोज टाईप ऑफ शुगर और डायसॅक्रेड. ओके स्टुडंट, गुड बाय.